हॅलो फ्रेंड्स. आज आपण निफ्टी बघूया. निफ्टी आपण जी लेवल सांगितली त्या लेवलच्या एक्झॅक्ट वरती सस्टेन झालेली आहे. पण ही जी लेवल सांगितलेली 17,000 1973 ची लेवल सस्टेन झालेली आहे. तर म्हणजे एक 18,000च्या प्लस निफ्टी सस्टेन झालेली आहे. तर याच्यावरून आपल्याला समजेल का हा जो फॉल आला होता, ऑलमोस्ट हा एवढा फॉल हा फुलफिल झालेला आहे. आणि आजची जी क्लोजिंग झाली ती खूप छान झाली. 18,000च्या वरती क्लोज झालेलं आहे. आणि जर आपण बघाल नेक्स्ट लेवल जी दिसते ही 18,200. 18,200च्या वर निफ्टी जाऊ शकतो. म्हणजे हा तुम्ही फॉल बघाल तर हा एवढा फॉल असून हा ऑलमोस्ट जर बघायला गेलो तर एक 8%चा फॉल निफ्टी मध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर रिव्हर्सल होऊन एक बेस कॅन्डल बनवली. आणि त्यानंतर जो मेजर फॉल होता त्या फॉल मध्ये हा जो लेवल पासून जो मोठा फॉल झालेला त्या दिवशी, मे बी 3 फेब ला हा फॉल झाला होता. त्याच्यानंतर रिकव्हरी होऊन एक्झॅक्ट सेलिंग ऑब्झर्व केलेली आहे. तर याच्यावरून आपल्याला समजतं की 18,200 पर्यंत निफ्टी जाऊ शकतो. आणि जर त्या ठिकाणी जर सस्टेन राहिली एक दोन ट्रेडिंग सेशन, तर मग नेक्स्ट लेवल त्याची येते 18,470. तर 18,470 ची लेवल आपण निफ्टी मध्ये मे बी मार्च एंड पर्यंत एक्सपेक्ट करू शकतो. किंवा मिड मार्च मध्ये पण आपण एक्सपेक्ट करू शकतो. आता आपण अजून एक चार्ट बघूया. त्याने एक चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. युपीएल युपीएल लिमिटेडचा चार्ट आपण बघूया. हा डेली चार्ट आहे आणि डेली चार्ट मध्ये तुम्हाला दिसेल कशा प्रकारचा एक मेजर फॉल आला होता आणि तिकडून चांगल्या प्रकारची रिकव्हरी झालेली आहे. काल एक ह्यूज व्हॉल्यूमने बाईंग झाली. आज पण एक रिस्पेक्टिव्ह बाईंग झालेली आहे. तर याच्यामध्ये ही बेस हा जो बेस आहे हा जो बेस बनलेला आहे हा UPL चा सपोर्ट राहील. आणि त्याचं टार्गेट एक शॉर्ट टर्म मध्ये 788 आणि नेक्स्ट टार्गेट राहील 800. या दोन टार्गेट साठी आणि तुम्ही बघाल तर 800 वर एक रेजिस्टन्स तुम्हाला दिसेल. हा बघा, एक मेजर रेजिस्टन्स हा तुम्हाला इथेनच दिसतोय का. जर UPL हा ह्या दोन रेजिस्टन्सला सेफ झाला किंवा सस्टेन झाला तर एक चांगल्या प्रकारची रॅली आपण याच्यात एक्सपेक्ट करू शकतात. आणि आपण जो क्रॉसओव्हर आहे हा गोल्डन क्रॉसओव्हर इकडे सुद्धा झालेला आहे. आपण बघू शकता एक गोल्डन क्रॉसओव्हर इथे झालेला आहे. तर याचा सुद्धा स्टॉप लॉस ठेवून तुम्ही UPL वर फोकस ठेवू शकता. अजून एक स्टॉक आहे ITC. आयटीसी मध्ये तुम्ही बघाल आयटीसी मध्ये तुम्ही बघाल
तर ITC एक मेजर रॅली देऊन साइडवेज झालेला आणि काल त्याने एक चांगली रॅली दिलेली आहे आणि टॉप लेवलला हा बुलिश फिंग पॅटर्न बनवलेला आहे. मे बी कमिंग डेज मध्ये एक चांगली प्रकारची रॅली पुन्हा ITC देऊ शकतो. तुम्ही बघाल की मंथलीचा ब्रेकआउट याच्यात आपण आहे हा 2017 3 जुलै 2017 चा ब्रेकआउट आपण एक मल्टी इयर ब्रेकआउट आपण मानू शकतो ITC मध्ये. तर अशा प्रकारचे ब्रेकआउट जेव्हा येतात मल्टी इयर, बघा 2018ला ही लेवल 17ला ही लेवल आलेली, त्याच्यानंतर आज ही लेवल तुम्हाला दिसते या मंथ मध्ये. तर ऑलमोस्ट एक 5 वर्षाचा ब्रेकआउट ITC मध्ये झालेला आहे या मंथ मध्ये. तर अशा मोठ्या ब्रेकआउट जेव्हा होतात तेव्हा एक्सपेक्टेड आहे की एक 30-40% ची रॅली तुम्ही एक्सपेक्ट करू शकतात ITC मध्ये. अजून चार्ट बघायचा झाला तर आपण TVS मोटर मध्ये काहीतरी मला मुवमेंट दिसली. येस, TVS मोटर मध्ये पण सेम सेम सिच्युएशन आहे. हा आपला डिमांड झोन मधूनच एक रिएक्शन दिलेली आहे TVS मोटरने आणि कन्सोलिडेटेड मुवमेंट नुसार इथे गोल्डन क्रॉसओव्हर झाला आणि तिकडून एक चांगली रॅली दिली. आणि ही जी रॅली या लेवल पासून जो ब्रेक झालेला, तर ऑलमोस्ट त्याने आपली सेलिंग ऑब्झर्व केलेली आहे आणि एक्सपेक्टेड टार्गेट जर या लेवल पासून सस्टेन होतो तर 1160 पर्यंतची रॅली, म्हणजे इथून ऑलमोस्ट 60 रुपयाची रॅली TVS मोटर देऊ शकतो. तुम्ही या TVS मोटरवर पण फोकस ठेवू शकता. धन्यवाद.